चौसोपी वाडा, कमानी दरवाजा, चिरेबंदी जोत, पैस गोठा, दावणीची जनावरं, कावडीचं पाणी, डेऱ्याचं अंगण, वैल चुलीवर स्वयंपाक, घुसळण घुसळत्या डेऱ्यातल्या उभ्या रवी दोराचं मोगामोगा ताक, पोटभर दुभतं, चिलीमवडते आजोबा, तपकीरवडती आजी, पान तंबाखू खाते बाप्पाजी दयाळ, दातवण लावती आत्ती, दळण दळती आई, वाकळ शिवती काकू, शेती भाती बघते चुलते, मोठ ओढते मामा, मळा पिकवती मामी. तर असल्या आमच्या आजोळ घरात आणि स्वतःच्या राहत्या घरात पहाटेला पारवे घुमायला लागले की उगवत्या सूर्यदेवालाही आमच्या घरी यावंसं वाटायचं. जात्यावर बसल्या एकेकीचा आवाज घरभर घुमायचा, गल्लीपर्यंत जायचा, ऐकणाराला फडीच्या नागागत डुलवायचा. घराला जाग यायची ती या सकाळच्या पारी होतेल्या संगीताच्या आराधनेनं, गोड गळ्यातील काळजाला जाऊन भिडतेल्या गीतांच्या श्रवणानं आणि विशेषतः माझ्या मायाराच्या वाट सारी बिंदली झोळण्यात, बाळतानं पाळण्यात, सडा सारवानं चुली भानुशा लकालकी, तुला आईची शाळा लिकी. मोठनी मोठं डोळं सय भोया लैना लैना, नको दिष्टाव माझे मैना. असल्या डाम डौलाच्या भाषेनं, कौतिकाच्या भारानं, मोकळ्या मनातल्या बोलण्यानं, जीवाभावाच्या ओलाव्यानं, त्या कारणानं टोपडं घालून ना अंगावरचं पांघरूण तोंडावर ओढून निजलेल्या आम्हाला पांघरूण फेकून देत कधी उठीन असं व्हायचं. दळतेल्या बाईच्या मांडीवर निजून या संगीताची मेजवानी कधीच चाखीन असं वाटायचं. एकेकीची सुरावट अशी झोकात निघायची की किती वेळ ऐकलं तरी कानाची तृप्ती अशी होऊच नये. त्यातून कुरड्या केसाची भांगा शेजारी तुझी वाकी, तुग दैवाचे माझे लेकी. लेण्यामध्ये लेणं वज्र टिक्कच कवळं, गोंड पाठीव पिवळं, मावळण आत्याबाई धाडी काशीतल खन, दंड भुजाव मोर दोन. दंडावरली ग चोळी साजेल त्यानं ल्यावी, मंदी कंगनी पडू द्यावी. काळी चंद्रकळा तिला कशीदा कोथिंबिरी, लेक मैना माझी गोरी. आमच्या एकी आमची नावं घालीत असली भाषा निघाल्यावर तर आम्हाला आणखीनच अप्रूबाई वाटायची. आमच्यासारख्या लाडाकोडाच्या आम्हीच असायच्या जशा इतका समाधानानं ऊर दाटून यायचा. दारी वासुदेव यायच्या आत आणि कावड वाजायच्या आत आमचा मनमोर याच कवित्वात रमून जायचा. तशी आमची आजी आपल्या दळतेल्या सुनांना बघून त्यांची आलाबाला घेत कानावर बोटं मोडून पुटपुटायची. सावळी सुरत सासू बघती चोरून, माझा बाळराज चंद्र काडीला कोरून. त्या कारणानं लाजून चूर झालेल्या आमच्या आईन काकू घामेजल्या अवतारात मस्त दिसायच्या. घामानं डवरलेली त्यांची काया बघावीशी वाटायची. त्यांच्या मांडीवर निजल्या निजल्या जात्याच्या पाळ्यातला पिठाचा ढीग बोटानं खाली बसवीत गंमत यायची. अशावेळी त्यांचा आवाज घटकावर दमला की आम्हाला वाचा फुटायची. 30 पुतळ्यांची माळ सुन गौरीला साजती, कंगनी हिऱ्याला ढाळ दिती. अंगाता अंगराक छातीला लाल माती, गोरेपणाला वानू किती. सावळ्या सुरतीचं किती करावं कौतिक, माझा लवाळा लवचिक. त्याच वर्षी दाबून गालगुच्चान मटाटा मुक घेत आमची आई घारीवाने आमच्यावर झडप घालायची. घटकाभर जातं मग विसावायचं. आमच्या डोईनं मांडीला आलेला कड मग हळूच उतरायचा. पिंडरीला चिकटलेलं पीठ झटकून ह्या राधिका पदरानं वारा घ्यायच्या. एकमेकीकडे बघून हसायच्या. बुट्टीतल्या दळपातून हात फिरवीत दिसलं गोंड उचलून बाजूला टाकायच्या. पुन्हा उजवी मांडी बसायची. डावा पाय पसरायचा आणि उजव्या हातानं जात्या ईश्वराला तिळा तांदळाचा घास भरवीत घातलं दळण एकेका घासासरशी पुढं चालू व्हायचं. मध्यानं रातीचं रडतं माझं तानं, रात कळना चांदण्यानं. जन पुशित्याती सांगा कुणाचं हे घर, जाई मोगरा समोर. सावळ्या सुरतीला नाही नटाया लागत, लाल केवडा बागत.
थोरलं माझं घर पुढं लोटीता माग केर, राघू मैना ग खेळ कर. केळी नारळी मोडूनी इटी दांडूला जागा केला, लोक अवकाळ झाला मला. मग असल्या गीताचं पेव फुटायचं. कधीची ध्यानीमनी धरलेली गीतं ओठावर खेळायची. जात्यातलं पीठ त्या कारणानं गंधागत मऊ बारीक यायचं. भरारा चहूबाजूच्या पाळ्यातनं पिठाच्या तिरक्या धारा सांडायच्या. मऊ लुसलुशीत पिठातून हात फिरवा वाटायचा. तितक्यात पाळण्यातलं बाळ उठल्याची चाहूल लागली न खेळण्यातल्या राघूमाईना हल्ल्या डुलल्या की काकू माऊलीचा गळा सजायचा. पालक पाळणा रंग महाली ग करकरला, हौशा कंथानं झोका दिला. जावा ग बाळाला खेळवा जावा, असं म्हणून मग आमची रवानगी व्हायची. गाती गीतं मग आमच्यावरनं उडून आमच्या बाप्पाजी दयाळावर बसायची. उन्हाळ्याचं ऊन कुठं निघाला आईने म्हाल, हौशा राजसाचं गोरं पाऊल टाचा लाल. बारीक एवढा साध नका गाऊसा मोठवरी, माझ्या सुखीर पान झऱ्या नार बाजिंदी वाटवरी. भरताराचं सुख सय हसत सांगी वालू, मुखीच्या तांबुलानं सर्ज नथीचं झालं लालू. सावली परतली दारीच्या ग घेवड्याची, वाट किती पहावी राजविलासी केवड्याची. सात पदरी कंठीवरी शोभे मुरडीची सरी, धनी आलं घरी चांद उगवला दारी. आम्हाला त्यातलं कळायचं काहीच नाही, पण गातेल यांचा चेहरा खोलायचा म्हणून बाळाला झोका देताना चोरून बघतेल्या आम्हाला पण उगीच खुशालीत आल्यागत व्हायचं. आमच्या मुखी मग आमच्या दादारायांच्या एकी ऐकलेल्या ओव्या घुमावं म्हणायच्या. माय मालनीच्या सये लाल खुतनीचा दोरा, सावळ्या बंधूजीला औख मागिते परमेसरा. एका पुढं एक मायबाई ग तुझं लेक, मोत्या पवळ्याचं समिंदरी आलं पीक. धनग संपदा पडे सांदीच्या सुगडात, बंधूजी सये माझे हांडे ते उजेडात. आमचं गुणगुणनं सुरासकट त्यांच्या कानावर जाऊन आदळायचं आणि मग त्या पण गीतं सांगायच्या. चांदण्या संगट सये चांदाला येती शोभा, सांगते मैना तुला भाऊ बहिणी मंदी उभा. आम्ही चौघी बहिणी चार गावीच्या चिंचा, बंधूजी मंदी आंबा डौल बघावा त्याचा. जिरसाळीचं तांदूळ मी का वेळी ते तवलीत, शेजारणीला सांगते आली पाठची दवलत. नदीच्या पल्याडग वाळू उडती चाटापटा, हौशा बंधू राजा हलगी लावून खेळपट्टा. आला बंधूजी पावना माझ्या जीवाला धगा धगा, शेजी मालनी सांगते शिंगे अक्काळ नवा जागा. या माहेरच्या भावनेला मग बरकत यायची. केळीच्या कोक्यातनं हळूच आमच्या सोप्यात डोकावतेला सूर्यनारायण झपाझपा आला तरी दळण चालूच राहायचं. पहिली दोन पायली जुंधळ्याचा पाक झाडावायचा. मूठ दोन मुठी उरल्या सुरल्या की मग भाषा निघायची. बाप्पाजी बयाबाई दोन्ही अमृताचं कुंड, सांगते शिजबाई त्यात जन्मला माझा पिंड. पड पड पावसा झड इती या वाऱ्याची, बाप्पाजी बयाबाई माझी पासोडी निवाऱ्याची. बाप्पाजी बयाबाई दोन्ही दवण्याची रोपं, त्यांच्या सावलीला मला लागती गाढ झोप. तशी मग पीठ भरताना घामेजलं तोंड पुसून आणि पिंढरीचं पीठ झटकून आमच्या घरातली एखादी बाई राजीखुशीने गुणगुणायची. थोरलं एवढं जातं गुंड्या घागरी गोलायाचं, लाडके बहिणाबाई माळी सोप्याच्या तोलायाचं. थोरल्या जात्याचं नाव ठेवलं हत्तीरथी, बयाच्या माझ्या सुना दळीती भागीरथी. थोरलं एवढं जातं जसं हरानं पळतं, माय मालनीचं दूध मनगटी खेळतं. थोरल्या जात्याचा फेर येतोय बिगी बिगी, दळान दळू लागी माझी सौंगड मनाजोगी. जात्या तू ईश्वरा कुण्या डोंगराचा ऋषी, बया मालनीवानी हुर्द उकिललं तुझ्यापाशी. त्या नादात चाळून भरल्या पिठाचा डबा गच्च भरायचा. पीठ पांढरं शुभ्र बळीच्या पखासारखं दिसायचं. वास तर असा झोकात यायचा ताज्या पिठाचा की आपल्या मनानं भाकरीला बसायचा मोह व्हावा.
एव्हाना सूर्यदेव वर यायचा, कामाची घनचक्कर उडायची आणि मग तास 2 तास सजलेला गळा गप व्हायचा. गीतं मागं सरून काम पुढं पुढं करायचं. धारा काढा रे, भांडी घासा रे, ताक करा रे, राख केर भरा रे, चहापाणी बघा रे, आला गेला पहा रे, अंथरूण काढा रे, अंगण लोटून काढा रे, पाण्याला जावा रे, स्वयंपाकाला बसा रे, शेताला जायची घाई करा रे, असली एक सोडून 56 कामं निघायची. आमचाच काय, पण दुसऱ्या कुणाचाही पाय मग धरणीला ठरला तर शपथ म्हणावी. पण म्हणून कशाचा जडभार वाटायचा नाही. भल्या पहाटेला घरात वाजलेल्या या सुमधुर बासरीनं मनी उल्हास दाटलेला असायचा. काम वेचताना हुरूप यायचा. घर कसं गोकुळागत समाधानानं जागं होऊन आल्या दिवसाच्या उपसाभरीला लागायचं. वयाचं भान विसरून गायल्या गेलेल्या या अपूर्वाईच्या भूपाळीनं माणसं झालं गेलं विसरून पुढ्यातल्या कामाला हौसनं पुढं व्हायची. मोकळ्या मनानं वारे माप कष्ट वेचीत आला दिवस मग झोकात मावळावं म्हणायचा.